बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. महावितरणकडून स्मार्ट मीटर बसवण्यात आल्यानं ग्राहकांना अव्वाच्या सव्वा बिलं येऊ लागली आहेत. तुमच्या घरातच फॉल्ट असणार, वापरच तेवढा असणार अशी उत्तरं अधिकाऱ्यांकडून दिली जाऊ लागली आहेत. पैसे न भरल्यास वीज पुरवठा थेट खंडित होणार असल्याचं ग्राहकांची पिळवणूक सुरू असून सर्वसामान्यांना वाली कोण असा सवाल उपस्थित होतोय. माझं ॲव्हरेज बिल एक 6 महिन्यापूर्वीचा नवीन मीटर बसून घेतलेला, मी स्मार्ट मीटर बसून घेतलेला. त्याचं ॲव्हरेज बिल मला एक 500 ते 1500च्या ह्या दरम्यान येत होतं आणि गेल्या महिन्यात अचानक मला 29,800 रुपये बिल आलं मला. आणि आता इथे MSEBच्या ऑफिसरना मी भेटलो. ते म्हणतात ना तुमचा वापर तेवढा आहे, पण माझं स्वतःचं घर 1 BHKचं घर आहे, 2 रूम आणि 1 हॉल आहे माझा. असा ह्याच्यामध्ये 29,000 आम्ही कंपनी चालवतो की कोणत्या हिशोबाने बिल येतं हे आम्हाला समजलं नाही. त्याच्यामध्ये मला सांगलं तुमच्या मीटरवरती तुम्हाला जर बिल अर्थ लिकेज असेल तर बिल जास्त येऊ शकतो. त्या हिशोबाने आम्ही म्हणलं ठीक आहे, कारण आम्ही त्यांना व्हिडिओ पण दाखवला. त्यामध्ये तो अर्थ लिकेजचा जो सिम्बॉल पाहिजे तो पण त्यात दिसला नाही आम्हाला. तरी ते अरे रवीची उत्तर आम्हाला देतात, असू शकतो, परत येऊ शकतो. आम्ही मागणी केलीच नव्हती. डायरेक्ट त्यांनी स्वतःच्या मनानेच तिथे स्मार्ट मीटर आणून लावला. आम्ही ज्यावेळी बघितलं तर स्मार्ट मीटर लावलेलं होतं. आणि ज्यावेळी पहिल्या महिन्याचं बिल आलं आम्ही म्हणलो ठीक आहे, ॲव्हरेज बिल येतं, काही त्याच्यात काही आम्हाला त्रास नाही त्याचा. त्या हिशोबाने आम्ही कंप्लेंट पण नाही केली. आणि हे अचानक 30,000 रुपये बिल येते एका महिन्यात. त्या महिन्यात आम्ही घरी साधारण 20 ते 25 दिवस पण घरी नव्हतो. नाही, पालकमंत्र्यांना सांगू इच्छितो की जो माणूस मोलमजुरी करतो त्याला एक 10 ते 15,000 बिल आलं तो कुठून भरू शकणार? तो बिल भरणार की स्वतः अन्न खाणार घरात, तो की उपाशी मारणार? बिल कंटिन्यू येत होतं, ते चालून गेलं. आता 2 महिन्यांनी 2,000-3,000 बिल आलं. माणूस खाणार काय आणि भरणार काय? मग हे काहीतरी आम्हाला पाहिजे आहे. त्याच्यावरती तुम्ही काही ते करून बघा. आम्ही राहायला असतो नावेलीला. माझं नाव आहे सुरेन आसगाव. मी गेल्या महिन्यात प्रत्येक वेळेला जेव्हा मी येतो 2 महिने 3 महिने तेव्हा मी येतो तेव्हा माझं घर बंद असतं. आणि जर मी आलो तर जास्तीत जास्त 4 ते 5 दिवस इथे राहतो किंवा 1 आठवडा. त्याशिवाय मला असं वाटतं, स्वतःवर असं वाटतं की मी राहतो त्या मानाने ते बिल भरपूरच जास्त येत आहे. आणि आम्ही सिनियर सिटीजन असल्यामुळे आम्हाला एवढं हे बिल भरणं जर 2,000 3,000 जर असेल तर ते शक्य होत नाही. तर मेहरबानी करून जे काय असेल त्याचं काम योग्य ती कारवाई करा. आणि त्याचं बिल जे जास्त येतात आहे ते रिड्यूस झालं तर आम्हाला पण जरा हे मिळेल ना. जरा 36 वायर अर्जी 15 मीटर घेऊन गेला. त्याने काय केलं वायरमॅन नेहमीच बोलतो होता त्यांच्या वतीने, कारण का त्यांच्या लक्षातच नाही बोलायचं की अर्जी खाली टाकली. मला त्याने काय सांगितलं माहिती आहे, वायरमन आधी एक मेन म्हणजे यांना की नाही घर नवीन बांधतायत, त्यांना 3 ते 4 महिने झाले. वायरमॅनने असं सांगितलं की तुम्हाला तिथं केबल ओढावी लागणार, लाईन मिळणार नाही. आणि आता त्याने सर्व्हिस वायरवरनं केबल ओढली. ती सुद्धा यांनी केबल जी आणली ती केबल 10 मिनिटं फक्त आहे. हे माणूस काय बोलले, 10 मिनिटं थांब, मी येतोय तिथे स्पॉटवर. तर 10 मिनिटात हा काय माणूस वायरमन थांबायला ह्याला वेळ नाही, एवढा बिझी यांचे कर्मचारी. आणि एरवी बघितले तर रस्त्यावर फिरत असतात. आणि जाऊन 10 मिनिटात त्यांनी केबल ओढली आणि केबल त्यांनी आणलेली त्यांच्याकडे बिल आहे. अर्धी केबल घेऊन वायरमॅन गेलेला आहे अशी त्यांची तक्रार आहे. आणि त्या वायरमॅनने अगोदर हजर होऊन सांगितलं पाहिजे एवढी मीटर केबल लागली. आणि GI तार सुद्धा त्यांनी आणलेली, त्यांनी GI तार सुद्धा ओढली नाही, साधी केबल ओढून ठेवली. उद्या सकाळी जर ती केबल तुटून पडली तर जबाबदार वायरमॅन राहतील, हे कस्टमर राहणार नाही. हा 260 पहिला 300 पर्यंत येईल आणि पंप वगैरे काही नाही, कळलं. आता तसं बघलं फ्रीज वगैरे आमच्या घरी काही नाही. 4 पॉईंट असतात बल्बाचे आणि 1 ट्यूब. याचे विषय नाही, पाहणी करून येऊन बघू. येऊन जातोय मी. आता हे बागवान साहेबांना फोन करा म्हणून सांगतो. त्यांच्याकडे गेलं काय हे पाठवतो, अजून ते पाठवतो.
कशाक म्हणून वाटलाय त्या लोकांची? येऊन पाहणी करा ना, तुम्ही जबाबदारी घेऊ नको ना. स्मार्ट मीटरचा मुद्दा चर्चेत आहे. ग्राहक घरात नसताना ग्राहकांना न विचारता स्मार्ट मीटर लावले जात होते. या संदर्भात कोर्टात याचिका दाखल केल्यानंतर न्यायालयानं सुद्धा या संदर्भात स्मार्ट मीटर हे ग्राहकांच्या परवानगीशिवाय बसवले जाऊ नये अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. हे सगळं असतानाच आज सावंतवाडीच्या महावितरणमध्ये संपूर्ण तालुक्यातनं शहरातनं जवळपास सकाळपासून आता मागच्या तासाभरात जवळपास 25हून अधिक ग्राहक हे महावितरणच्या कार्यालयात येताना पाहायला मिळाले आणि प्रत्येकाची तक्रार हीच होती की आपलं जे बिल आहे ते मागच्या वेळीपेक्षा यावेळी जास्त आलेलं आहे. काही जणांचे स्मार्ट मीटर बसवल्यामुळं हे बिल दुप्पट यायला लागलेलं आहे. या संदर्भात इथे ज्या अधिकाऱ्यांना विचारण्यासाठी हे लोक येत आहेत ते उपकार्यकारी अभियंता सुद्धा त्यांच्या केबिनमध्ये नाही आहेत. त्यामुळे या लोकांना महिन्यातनं 4-4 वेळा इथे यावं लागतं. ज्यांचे स्मार्ट मीटर आहेत 45 दिवसात जर बिल भरलं नाही तर त्यांचं बिल हे त्यांची वीज कनेक्शन आहे ते ऑटोमॅटिकली कट होणार आहे आणि त्यांना पूर्ण पैसे भरल्याशिवाय त्यांची वीज कनेक्शन पुन्हा सुरू होणार नाही. त्याच्यामुळे हा मोठा आर्थिक भुर्दंड आणि नाहक मनस्ताप हा ग्राहकांना या ठिकाणी सामोरं जावं लागतंय. ग्राहकांना तो सोसावा लागतोय. ऊर्जा मंत्री राज्याचे एकीकडे सगळ्या गोष्टी सांगत असताना दुसरीकडे महावितरणचा मनमानी कारभार दिसतोय. मागच्या विधिमंडळात त्यांनी म्हटलं होतं की ग्राहकांना विश्वासात घेऊनच स्मार्ट मीटर बसवले जातील. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडीत अनेक असे ग्राहक आहेत की जे घरात नसताना त्यांचे मीटर हे काढले गेलेत आणि बसवले गेलेत. त्याच्यामुळे याकडे मंत्र्यांनी, जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणेंनी सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. कारण आज ज्यांचे उत्पन्नच 25,000च्या वर नाही, जे पिवळा रेशन कार्ड घेऊन सरकारचं धान्य घरी घेऊन जात आहेत, त्यांना आज दिवसाचं म्हणजे महिन्याचंच बिल 2-2-2.5 हजार यायला लागलंय. एकीकडे तर एका महिन्याचं 1 BHK फ्लॅटचं बिल 30,000 रुपये आलंय. त्यामुळे हे बिल जर ह्या लोकांना भरावं लागलं, त्या घरात ते फॅक्टरी चालवतात की घरगुती यंत्र वापरतात, हा प्रश्न सुद्धा या निमित्ताने निर्माण झालाय. त्यामुळे या सगळ्याकडे जिल्हा प्रशासनाने, मंत्र्यांनी लक्ष देऊन या सर्वसामान्यांना न्याय देणं गरजेचं आहे. कारण आज बघितलं तर जवळपास तासाभरात 25हून अधिक ग्राहक हे MSCBची वाट धरताना पाहायला मिळतात. मात्र उपकार्य अभियंता सुद्धा जे आहेत ते सुद्धा त्यांच्या केबिनमध्ये नाही आहेत. ते नेमके कुठे गेलेत? त्यामुळे या अधिकाऱ्यांना उत्तर द्यायला वाली कोण हा प्रश्न आहे. कारण इथे हे जे ग्राहक येत आहेत ते महिन्यातनं अनेकदा येत आहेत, इथल्या कर्मचाऱ्यांना भेटतायत, मात्र अधिकाऱ्यांना त्या गोष्टीची कल्पना नसते. अशाच घटना आतापर्यंत अनुभवायला आलेल्या आहेत. त्याच्यामुळे या सगळ्यांवर वाली कोण असणार आहे? या सर्वसामान्य नागरिकांना, ग्रामस्थांना हा जो आर्थिक भुर्दंड भरावा लागतोय, भुर्दंड पडतोय अतिरिक्त वीज बिलाचा, त्यावर आता ही जी समस्या आहे किंवा हा जो मोठा प्रश्न निर्माण झाला हा कोण सोडवणार असा सवाल आता सर्वसामान्य जे आहेत ते राज्य सरकारला, इथल्या मंत्र्यांना आणि जिल्ह्याच्या प्रशासनाला विचारताना पाहायला मिळत आहे.